हॅलो फ्रेंड्स, आज आपण 4.5 फेस्टिवल्स ऑफ नॉर्थ ईस्ट इंडिया या लेसनचं वॉर्मिंग अप चिटचॅट आणि इंग्लिश वर्कशॉप बघणार आहे. फर्स्ट क्वेश्चन, डू यू लाईक टू सेलिब्रेट फेस्टिवल्स? तुम्हाला सण साजरे करायला आवडतात का? व्हाय डू यू एन्जॉय फेअर्स अँड फेस्टिवल्स? तुम्हाला यात्रा आणि सण साजरे करायला का आवडतात किंवा तुम्ही त्याचा आनंद का घेता? व्हॉट आर द डिफरंट फेस्टिवल्स सेलिब्रेटेड इन आवर स्टेट? आपल्या राज्यामध्ये आपण कोणकोणत्या प्रकारचे फेस्टिवल्स साजरे करतो? डू यू नो फेस्टिवल्स विच आर सेलिब्रेटेड इन अदर स्टेट्स? आणि बाकीच्या राज्यांमधले सण कोणते साजरे केले जातात ते आपल्याला माहिती आहे का? व्हॉट इज द रिलेशन बिटवीन सीझन्स अँड फेस्टिवल्स? आणि सणांमध्ये आणि सीझन्स म्हणजे ऋतूंमध्ये काय संबंध आहे किंवा आपण कोणत्या सीझनमध्ये कोणता सण साजरा करतो तर तो तेव्हाच का करतो ते हे विचारलेलं आहे आपल्याला. रीड द नेम्स ऑफ द फेस्टिवल्स सेलिब्रेटेड इन आवर कंट्री. डिस्कस इन युअर ग्रुप अँड राईट डाऊन व्हाय दे आर सेलिब्रेटेड. आता इथं आपल्याला काही फेस्टिवल्सची नावं दिलेली आहेत, तर ते सण आपण का साजरे करतो हे लिहायचं आहे. फर्स्ट, दिवाळी, होली, रमजान, दशेरा किंवा दसरा म्हणतो आपण, क्रिसमस, मकर संक्रांत और पोंगल. क्वेश्चन 2, राईट डाऊन एनी 5 फीचर्स दॅट आर कॉमन टू ऑल फेस्टिवल सेलिब्रेशन्स. आता हे जे आपण वरती फेस्टिवल्स बघितले तर ते वेगवेगळ्या राज्यांमधले आहेत, पण या सगळ्या सणांमध्ये काहीतरी गोष्टी कॉमन असतात, तर त्यातल्या कोणत्या पण 5 थिंग्स आहेत त्या लिहायच्या आहेत आपण. क्वेश्चन 3, फ्रेम वर्ड्स रिलेटेड टू द फॉलोइंग टॉपिक्स ॲज पर इन्स्ट्रक्शन्स. आता इथं काही आपल्याला फेस्टिवल्स, म्युझिक आणि डान्स असे टॉपिक दिलेले आहेत, तर आता फेस्टिवल रिलेटेड वर्ड्स म्हणजे फेस्टिवलच्या रिलेटेड कुठले वर्ब्स आहेत तर ते लिहायचे आहेत आपण. नंतर आहे म्युझिक, तर म्युझिकच्या रिलेटेड ॲडजेक्टिव्ह लिहायचे आहेत. आणि लास्ट आहे डान्स, तर डान्सच्या रिलेटेड नाउन्स लिहायचे आहेत. तर इथं क्वेश्चन 2चा आन्सर आहे आणि इथं क्वेश्चन 3चं. आता आपण इंग्लिश वर्कशॉप बघूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, इन्सर्ट द प्रॉपर वर्ड्स ऑर फ्रेजेस इन द गॅप्स टू मेक द नॅरेशन मिनिंगफुल. यूज देम इन देअर प्रॉपर फॉर्म. आता इथं काही नॅरेशन एक पॅसेज दिलेला आहे, तर तो पॅसेज मिनिंगफुल बनवायचा आहे आपल्याला. इथे ब्रॅकेटमध्ये काही वर्ड्स दिलेत ते वर्ड्स ॲड करून. तर इथं त्याचा आन्सर आहे. आपल्याला हे जे ब्रॅकेटमध्ये वर्ड्स दिलेले आहेत ते आपल्या लेसनमधलेच आहेत, तर त्याचं मिनिंग लक्षात घेऊन आपल्याला ते बनवायचं आहे. सम्प्च्युअस म्हणजे स्वादिष्ट, खूप छान असं त्याचा अर्थ आहे. आणि डायव्हर्स, रिवाव आणि डिस्कार्ड हे सगळे वर्ड्स आणि हे सम्प्च्युअस पण आपल्या लेसनमधलाच वर्ड आहे. तर अशा प्रकारे आपण तो कंप्लीट केलेला आहे इथं. नंतर आहे क्वेश्चन 2, करेक्ट द रॉंगली स्पेल्ड वर्ड्स फ्रॉम द लेसन अँड मेक अ वर्ड चेन ऑफ नाउन्स विथ देम. आता इथं काही आपल्याला 8 वर्ड्स दिलेले आहेत, पण ते कसे आहेत? रॉंगली स्पेल्ड म्हणजे त्यातलं एखाद दुसरा लेटर रॉंग आहे, ते स्पेलिंग त्याच्यामुळे रॉंग आहे, तर ते कुठलं आहे ते आपण ओळखून त्याचं राईट करेक्ट स्पेलिंग तिथे लिहायचं आहे. आणि नंतर फेस्टिवलची चेन बनवायची आहे. म्हणजेच काय की जेव्हा आपण आता पहिला आहे मॅनर शब्द, तर मॅनरमध्ये ओ हा रॉंग स्पेल्ड आहे, ओ लेटर, मग त्याचं स्पेलिंग आहे MANNER. मग फेस्टिवल एलमध्ये एंड होतो, मग आपण लोकलपासून स्टार्ट केलं, मग एस इथे एंड होतो, मग सीझनपासून स्टार्ट केलं, अशी ही वर्ड चेन आहे. क्वेश्चन 3, रीड द लेसन अँड फिल अप द टेबल. आता इथं आपल्याला स्टेट, चीफ फेस्टिवल, रिझन्स फॉर सेलिब्रेटिंग अँड वेज ऑफ सेलिब्रेटिंग म्हणजे काय, राज्याचा मुख्य फेस्टिवल तो का साजरा केला जातो आणि कसा साजरा केला जातो हे विचारलेलं आहे. तर मी इथं स्टार केलेले आहेत आणि ते स्टारमध्येच इथले हे पॉईंट्स आहेत, तर तुम्ही त्याच्यात त्या बॉक्समध्ये किंवा एक पॅरेग्राफमध्ये अशी ही माहिती लिहू शकता. तर आपल्याला इथं 7 स्टेट्सची जी आपण बुकमध्ये माहिती बघितली तीच आपल्याला इथं लिहायची आहे. नंतरचा आहे क्वेश्चन 4, चूज द अप्रोप्रिएट अल्टरनेटिव्स टू कम्प्लीट द फॉलोइंग. आता इथं आपल्याला काही 5 सेंटेन्सेस दिलेले आहेत, सेंटेन्स, तर ते इनकम्प्लीट आहे, ते कम्प्लीट करायचे आहेत आपल्याला. आपल्याला खाली ऑप्शन्स दिलेत ABC, त्याच्यातून आपल्याला ते निवडायचे आहेत. नंतरचं आहे क्वेश्चन 5,
स्पीक आउट द ॲडजेक्टिव्ह फॉर्म्स ऑफ द फॉलोइंग वर्ड्स फ्रॉम द लेसन. आता इथं काही आपल्याला वर्ड्स दिलेले आहेत तर त्याचे ॲडजेक्टिव्ह फॉर्म बनवायचे. पहिला आहे डायव्हर्सिटी, तर त्याचा असतो डायव्हर्स. बी आहे फेस्टिवल, त्याचा असतो फेस्टिव्ह. तर असे एफपर्यंत आपल्याला एकूण 6 वर्ड्स दिले तर ते आपण इथं त्याचे ॲडजेक्टिव्ह फॉर्म्स लिहायचे आहेत. नंतरचा आहे बी, पिक आउट द नाउन फॉर्म्स ऑफ द फॉलोइंग वर्ड्स फ्रॉम द लेसन. आता पहिला आहे कंप्लीट, की आपल्याला इथं जे वर्ड्स दिले त्याचे नाउन फॉर्म बनवायचे. कंप्लीट, मूव. तर ह्याचे आन्सर्स मी इथं दिलेले आहेत. नंतर आहे क्वेश्चन सी, the 3 words below can be used in sentences as nouns as well as verbs. Make sentences of your own that show the different uses. आता इथं काही आपल्याला वर्ड्स दिलेले आहेत की जे नाउन म्हणून पण वापरतात आणि व्हर्ब म्हणून पण वापरतात. तर पहिला आहे एंड, तर त्याचं नाउन आणि व्हर्ब अशा दोन्हीमध्ये आपल्याला सेंटेन्स बनवायचं आहे. तर इथं ते सेंटेन्स आहेत की एंड आहे, डान्स आहे आणि हार्वेस्ट आहे. नंतर आहे क्वेश्चन 6, इमॅजिन यू आर अ न्यूज रिपोर्टर विजिटिंग आसाम और मणिपूर. कंपोज अ डायलॉग बिटवीन यू अँड अ व्हिलेज हेडमन सीकिंग इन्फॉर्मेशन अबाउट द सेलिब्रेशन ऑफ फेस्टिवल्स. ग्रीटिंग और स्किलफुल इंट्रोडक्शन ऑफ द टॉपिक. 5 to 6 sets of dialogue about the topic. Conclusion, goodbye greeting. Write the above in your notebook. You may even use additional information from the internet or from some book. आता आपल्याला इथं असं सांगितलं गेलेलं आहे की आपण एक काय करायचं, डायलॉग तयार करायचा आहे. आणि तो डायलॉग कुणाच्यात आहे की आपण आसाम किंवा मणिपूरमध्ये भेट द्यायला गेलेलो आहे आणि तिथला व्हिलेज हेडमन म्हणजे आपण त्याला मुख्य माणूस म्हणू किंवा सरपंच, की त्यांच्याशी आपण संवाद साधायचा आहे. तर आसाममध्ये कुठले सण साजरे करतात, कसे केले जातात, तर असे प्रश्न आपण त्यांना विचारायचे आहेत. आणि ते डायरेक्ट सुरुवात नाही करायची विचारायला, तर पहिल्यांदा तुमचं पण इंट्रोडक्शन तुम्ही सांगितलं पाहिजेत. आणि मग प्रश्न विचारताना आम्हाला हे सांगा असं नाही, तर तुम्ही त्यांना रिक्वेस्ट केली पाहिजेत. तर हे असे 5 to 6 तुमचे पॉईंट्स त्याच्यात ॲड झाले पाहिजेत मेन डायलॉगमध्ये. आणि नंतर कन्क्ल्युजन किंवा गुड बाय ग्रीटिंग. मग तुम्हाला ते कसं वाटलं किंवा नंतर लास्टला ते व्हिलेज हेडमन काय म्हणतील, तर हे इमॅजिन करून तुम्हाला लिहायचं आहे. आता लँग्वेज स्टडी बघूयात आपण. चेंज द फॉर्म ऑफ सेंटेन्सेस बिलो ॲज पर इन्स्ट्रक्शन्स विदाउट चेंजिंग मिनिंग ऑर टेन्स. आता इथं आपल्याला काही इन्स्ट्रक्शन्स दिल्यात त्याच्यानुसार करायचं आहे. तर पहिला आहे द पीपल ऑफर थँक्स टू द गॉड्स. रिराईट युझिंग प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स. इथं आपल्याला प्रेझेंट कंटिन्युअस टेन्समध्ये हे वाक्य बनवायचं आहे. सेकंड, हार्डली अ मंथ पासेस विदाउट अ फेस्टिवल ऑर टू. इथं नो हा शब्द आपल्याला वापरायचा आहे. नेक्स्ट, द स्प्रिंग फेस्टिवल इज अन इम्पॉर्टंट ऑकेजन. तर इथं क्वेश्चन टॅग बनवायचं आहे. आपल्याला अगोदर क्वेश्चन टॅगमध्ये ऑप्शन्स होते, तिथं ऑप्शन्स नाही आहे. तर फक्त आपण एक लक्षात घ्यायचं की हे सेंटेन्स जे आहे ते पॉझिटिव्ह आहे, तर त्याचा टॅग कसा येणार आहे, निगेटिव्ह येणार आहे. नेक्स्ट, द बिहू डान्स इज परफॉर्म बाय बोथ यंग मेन अँड विमेन. रिराईट युझिंग ॲज वेल ॲज. इथं ॲज वेल ॲज आपण ॲड करायचं आहे. 5, द बिहू डान्स इज अ व्हेरी जॉयस वन. तर हे एक्सक्लेमेटरी सेंटेन्स बनवायचं आहे आपल्याला. लास्ट, रीड अबाउट हाऊ डिफरंट फेस्टिवल्स आर सेलिब्रेटेड. फ्रेम WH क्वेश्चन टू गेट द अंडरलाईन आन्सर. आता कोणता WH क्वेश्चन आपण वापरला वर्ड की ते आन्सर आपल्याला मिळेल, तर ते तुम्ही विचार करा. आणि विचार केल्यावर तुम्हाला समजेल की आपण जर समजा हू वापरलं तर हू वापरून ते आन्सर येत नाही, म्हणून करेक्ट आहे वर्ड वॉट. तर वॉट हे वापरून आपल्याला इथं क्वेश्चन तयार करायचं आहे. अशा प्रकारे आपण या लेसनची लँग्वेज स्टडी पण बघितलेली आहे. माझ्या चॅनलवर तुमचे बाकीचे पण लेसन्स चिट-चॅट इंग्लिश वर्कशॉप हे पण दिलेले आहेत आणि ते सगळे मराठीत आहेत. तुम्ही ते नक्की बघा, ऐका आणि तुम्हाला कसे वाटले ते मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.